मित्रांनो, सुरुवातीला तुम्हाला या वेबसाईटवरती यायचं आहे. या वेबसाईटवरची लिंक जी आहे ती खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. या ठिकाणी तुम्ही वेगवेगळे ऑप्शन पाहू शकता. पहा या ठिकाणी ऑप्शन दिलेला आहे DSE ॲडमिशन, इंजिनिअरिंग ॲडमिशन या ठिकाणी दिलेलं आहे. या ठिकाणी तुम्हाला क्लिक करून पुढच्या पेजवरती यायचं आहे. या ठिकाणी रजिस्टर्ड आणि न्यू लॉग इन कॅन्डिडेटचा एक ऑप्शन दिलेला आहे. त्यावरती क्लिक करून तुम्ही रजिस्ट्रेशन करू शकता. त्याआधी तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की इम्पॉर्टंट डेट्स देखील या ठिकाणी दिलेले आहेत. तुम्ही खाली पाहू शकता. रजिस्ट्रेशन करण्याची पूर्ण प्रोसेस या ठिकाणी दिलेली आहे. त्यानुसार आपण रजिस्ट्रेशन करणार आहोत. आणि त्याचबरोबर तुम्ही या ठिकाणी इम्पॉर्टंट डेट्सवर क्लिक केल्यानंतर ज्या काही डेट्स आहेत त्या तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतील. आणि रजिस्ट्रेशन करण्याची जी लास्ट डेट आहे ती पहा 15 तारखेपर्यंत आहे. फॉर्म 2 तारखेपासून फॉर्म भरण्यास सुरुवात झालेली आहे. आपल्याला व्हिडिओ टाकण्यास ऑलरेडी लेट झालेला आहे. तर सर्व कॅप राऊंड 1, कॅप राऊंड 2 या सर्व काही ज्या डेट्स आहेत त्या डेट्स देखील या ठिकाणी दिलेल्या आहेत. त्या डेट्स तुम्ही पाहायच्या आहेत. या सर्व डेट्स तुम्ही पाहायच्या आहेत आणि त्यानुसार तुम्ही जे आहे ते अप्लाय करायचं आहे, रजिस्ट्रेशन करायचं आहे सेकंड इयरसाठी. आणि त्यानंतर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, पहा एक फॉर्म दिलेला आहे. तो फॉर्म तुम्हाला फिलअप करायचा आहे. या ठिकाणी तुमचं फुल नेम टाकायचं आहे. त्याखाली तुमचा मोबाईल नंबर, तुमचा ईमेल ID, तुमचं जे स्टेट आहे ते स्टेट सिलेक्ट करायचं आहे, डिस्ट्रिक्ट कोणचं आहे ते, आणि तुम्हाला एक पासवर्ड सेट करायचा आहे. हे सर्व तुम्ही तुमच्या मोबाईलवरून देखील करू शकता, पण मोबाईलवर थोडंसं हार्ड जाईल. त्यासाठी तुम्हाला डेस्कटॉप मोड जरी ओपन केला तरी चालेल. जर नसेल तुमच्याकडे तर तुम्ही मोबाईलवर करू शकता. पण मोबाईलवर करताना जरा थोडंसं काळजीने करा, कारण डॉक्युमेंट्सच्या शेवटच्या स्टेपला आपल्याला डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आहेत. तर डॉक्युमेंट्सच्या ज्या साईज आहेत त्या सर्व तुम्ही आधीच तयार करून ठेवा, म्हणजे तुम्हाला जास्त वेळ जो आहे तो लागणार नाही. तर सुरुवातीला तुम्ही या ठिकाणी तुमचं नाव, तुमचं ईमेल ॲड्रेस, मोबाईल नंबर आणि चालू मोबाईल नंबर असलेलाच तुम्ही या ठिकाणी टाकायचा आहे, म्हणजे जेणेकरून पुढची जी काही प्रोसेस असणार आहे ती तुम्हाला अपडेट केली जाईल तुमच्या मोबाईल नंबर किंवा तुमच्या ईमेल ID वरती. तर दोन्ही तुम्हाला या ठिकाणी चालू असणारच या ठिकाणी फिलअप करायचं आहे. ही सर्व माहिती फिल केल्यानंतर तुमच्या मोबाईलवरती एक OTP येईल. या ठिकाणी तुम्हाला ओके वरती क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी तुमचा मोबाईल नंबर आणि या ठिकाणी खाली तुम्हाला तुमच्या मोबाईल नंबर जो तुम्ही टाकलेला आहे त्यावरती तुम्हाला एक OTP येईल. तो OTP तुम्हाला या ठिकाणी फिल करायचा आहे आणि सबमिट वरती तुम्हाला सिम्पली क्लिक करायचं आहे. यानंतर तुम्हाला ज्या काही स्टेप करायच्या आहेत, जवळपास 7 ते 8 स्टेप तुम्हाला या ठिकाणी करायच्या आहेत. त्या कशा प्रकारे करायच्या आहेत ते सर्व काही आपण पुढे पाहणारच आहोत. पण तत्पूर्वी तुम्ही इथं OTP टाकायचा आहे आणि OTP टाकून सबमिट वरती क्लिक करायचं आहे. जसंही तुम्ही OTP टाकाल तुमचं असा एक इंटरफेस येईल. या ठिकाणी तुमचं सक्सेसफुली रजिस्ट्रेशन झालेलं आहे आणि त्यानंतर तुम्हाला इथं लॉग इनवरती क्लिक करून तुमचा मोबाईलवरती एक युजर ID आणि पासवर्ड येईल. जो तुम्ही पासवर्ड सुरुवातीला टाकलेला होता तोच पासवर्ड तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. पण तुमच्या मोबाईलवरती एक तुमचा ॲप्लिकंट ID म्हणजेच युजर ID येईल. तुम्हाला तर युजर ID आणि पासवर्ड या ठिकाणी टाकायचा आहे आणि एक खाली कॅप्चा दिलेला आहे पहा, प्लसचा आहे. त्या प्लसच्या कॅप्चाला तुम्हाला फिल करायचं आहे आणि सिम्पली तुम्हाला लॉग इनवरती क्लिक करायचं आहे. लॉग इनवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही तुमच्या प्रोफाईलवरती सक्सेसफुली लॉग इन केलेलं या ठिकाणी ग्रीन कलरमध्ये तुम्हाला दिसत असेल. या ठिकाणी तुमचं लॉग इन ID जे डिटेल्स आहेत, तुम्ही फर्स्ट टाइम लॉग इन कधी केलेलं किंवा तुमचा लॉग इनचा टाईम काय आहे, हे सर्व काही या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल असेल. तुमचं लॉग इन ID वगैरे सर्व डिटेल्स तुम्हाला या ठिकाणी दिसतील आणि या ठिकाणाहून तुम्हाला फॉर्म फिलअप करायचा आहे. तुमचं या ठिकाणी पहा खाली दिलेले आहेत 7 ते 8 स्टेप आहेत जवळपास. त्या सर्व तुम्हाला फिलअप करायचे आहेत आणि त्यानंतर तुमचा फॉर्म जो आहे तो भरला जाणार आहे किंवा रजिस्ट्रेशन तुमचं सक्सेसफुली कंप्लीट होणार आहे. तर स्टेप 1, स्टेप 2 अशा दिलेल्या आहेत वेगवेगळ्या. आणि त्याचबरोबर इथं दिलेलं आहे पहा, सक्सेसफुली तुमचं रजिस्ट्रेशन झालेलं आहे. DSE ॲडमिशनसाठी म्हणजेच डायरेक्ट सेकंड इयर इंजिनिअरिंगसाठी तुमचं जे रजिस्ट्रेशन आहे ते झालेलं आहे. पण त्यासाठी तुम्हाला या 7 ते 8 9 स्टेप आहेत. या 9 स्टेप तुम्हाला ज्या आहेत त्या पूर्ण करायच्या आहेत. फिलअप पूर्ण भरायचं आहे या. आणि लास्टला तुम्हाला काही डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आहेत. ते डॉक्युमेंट्स काय काय आहेत ते सर्व काही आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर फर्स्ट स्टेप आपली झालेली आहे कंप्लीट आणि सेकंड स्टेप तुम्हाला करायचे आहे. ते कशा प्रकारे करायचे आहे पहा. त्यानंतर तुम्ही होमवरती आल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी स्टेप बाय स्टेप भरण्यासाठी ऑप्शन दिले जातील. त्या ठिकाणी तुम्हाला पहिल्यांदा स्क्रोनिटी हा ऑप्शन आहे आणि फिजिकल सिक्युरिटी हा ऑप्शन आहे. यामध्ये तुम्हाला सिक्युरिटी हा ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे, कारण जर तुम्ही फिजिकल सिक्युरिटीज केला तर तुम्हाला कॉलेजला वगैरे जावं लागेल, अशी काहीतरी त्याची प्रोसेस असते. तर त्यासाठी तुम्हाला ऑनलाईन करण्यासाठी स्क्रोनिटी नावाचा ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे. सिलेक्ट करण्यापूर्वी तुम्ही काळजीपूर्वक सगळ्या सूचना वाचा, त्यानंतरच तुम्ही फॉर्मला जे आहेत ते क्लिक करा. म्हणजे तुम्हाला काही जर तुमचं प्रत्येकाचं वेगवेगळं असतं, डॉक्युमेंट्स प्रत्येकाचे वेगवेगळे असतात, कास्ट वाईज वगैरे सगळं वेगळं असतं प्रत्येकाचं. त्यामुळे तुम्ही प्रत्येक ज्या सूचना दिलेल्या आहेत त्या वाचूनच क्लिक करा आणि नंतर सबमिट अँड प्रोसीड वरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला टाईप ऑफ ॲप्लिकेशन या ठिकाणी टाकायचं आहे. तुमचा जर डिप्लोमा झालेला असेल आणि डिप्लोमा नंतर तुम्ही जर डायरेक्ट सेकंड इयर ॲडमिशनसाठी बघत असाल, तुम्हाला डिप्लोमा करायचा आहे किंवा मग BSc असेल तर BSc वरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर ऑप्शन आहे टाइप्स ऑफ कॅन्डिडेट्स एलिजिबिलिटी. तर या ठिकाणी एलिजिबिलिटी जी आहे रिक्वायरमेंट ती तुम्हाला या ठिकाणी टाकायचं आहे. तुमचा डिप्लोमा महाराष्ट्रात झालेला आहे की महाराष्ट्राबाहेर झालेला आहे
ते तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे आणि टाकायचं आहे. जर तुमचं बाहेर झालेलं असेल तर तुमचं टाइप सी, टाइप बी, ई आणि डी या प्रकारे तुम्ही टाकू शकता. तुमच्या जशा प्रकारे झालेलं आहे त्याच्यानुसार तुम्ही टाकायचं आहे आणि सेव्ह अँड प्रोसीडवरती तुम्हाला सिम्पली क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही सेव्ह अँड प्रोसीडवर क्लिक कराल तसं तुमच्यासमोर एक नवीन विंडो येईल. यामध्ये तुम्हाला तुमची 10वी कुठे झालेली आहे, तुमचा डिप्लोमा कोणत्या ठिकाणी झालेला आहे आणि त्याचबरोबर तुम्हाला तुमचं डिप्लोमा इन्स्टिट्यूट कोणतं आहे ते तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. भरपूर या ठिकाणी तुम्ही तुमचा तालुका किंवा जिल्हा टाकल्याच्या नंतर तुमच्या जिल्ह्यामध्ये जेवढे काही कॉलेजेस आहेत ते या ठिकाणी येतात आणि त्यानंतर तुम्हाला खालच्या ह्याच्यामध्ये तुमचं इन्स्टिट्यूट टाइप जे आहे ते तुम्हाला टाकायचं आहे. जसं तुम्ही तुमचं इन्स्टिट्यूट सिलेक्ट कराल तुमचं जे इन्स्टिट्यूट टाइप आहे ते ऑटोमॅटिकली बाय डिफॉल्ट घेतला जाईल. MSBT अफिलिएटेड आहे की आणखीन कुठलं आहे ते बाय डिफॉल्ट घेतलं जाईल. त्याचबरोबर खाली आल्याच्या नंतर तुम्हाला तुमच्याकडे डोमिसाईल असेल किंवा तुमच्याकडे तुमचं लिव्हिंग सर्टिफिकेट किंवा तुमचं बर्थ सर्टिफिकेट असेल त्यापैकी एक तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. कोणतंही एक सिलेक्ट करू शकता. शक्यतो लिव्हिंग सर्टिफिकेट करा, कारण लिव्हिंग सर्टिफिकेट सगळ्यांकडे असतं. 10वी झाल्याच्या नंतरचं जे लिव्हिंग सर्टिफिकेट असतं LC तो सगळ्यांकडे असतो, तो तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे आणि त्यानंतर सेव्ह अँड प्रोसीडवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. यानंतर तुम्हाला तुमची कॅटेगरी सिलेक्ट करायची आहे. ओपन आहे की रिझर्व्ड आहे. ओपन असेल तर EWS सर्टिफिकेट आहे का आणि रिझर्व्ड असेल तर रिझर्व्डमध्ये कॅटेगरी कुठली आणि सब कॅटेगरी कुठली हे तुम्हाला या ठिकाणी टाकायचं आहे. त्यापूर्वी तुम्ही या ठिकाणी नोट देखील वाचू शकता. तुम्हाला जे काही आहे डिटेल्स त्या करेक्ट भरायच्या आहेत आणि काळजीपूर्वक सूचनांचं पालन करून या ज्या पूर्ण डिटेल्स आहेत त्या तुम्हाला फिलअप करायच्या आहेत. जर तुम्ही OBC मध्ये असाल तर तुमच्याकडं नॉन क्रिमिनलचं सर्टिफिकेट देखील असणं आवश्यक आहे. तर तुम्हाला या ठिकाणी क्लिक करायचं आहे आणि यस मोर यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि नॉन क्रिमिनलचं सर्टिफिकेट देखील तुम्हाला लास्टला जे आहे ते अपलोड करायचं आहे. त्याची डॉक्युमेंटेशन साईज काय आहे ते आपण पुढेच पाहू, पण त्याआधी तुम्ही या ठिकाणी यस वरती अवेलेबल वरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर डिसेबिलिटीज आहेत का असेल तर यस करायचं आहे आणि असेल तर तुम्हाला त्याचा जो सर्टिफिकेट नंबर असेल ते काय सर्व तुम्हाला डॉक्युमेंट्स जे आहेत ते त्याला अपलोड तर नाही करायचे, पण त्याचा जो नंबर वगैरे आहे तो त्या तुम्हाला त्या ठिकाणी टाकावा लागणार आहे. यानंतर तुम्हाला डिफेन्स डिटेल्स टाकायचे आहेत. जर तुमचे वडील किंवा पालक तुमचे जर आर्मीमध्ये असतील तर त्या ठिकाणी तुम्हाला यस असेल तर यस करायचं आहे, नसेल तर नो करायचं आहे आणि जर असेल तर त्यांचं जे सर्टिफिकेट असतं त्यांचं काही नंबर वगैरे असेल ते तुम्हाला त्या ठिकाणी टाकावं लागणार आहे. त्याचबरोबर मगाशीच्या ऑप्शन प्रमाणे तुम्हाला या ठिकाणी इंडियन नॅशनॅलिटी सर्टिफिकेट असेल तुमच्याकडे तर किंवा स्कूल लिव्हिंग सर्टिफिकेट, त्याचबरोबर इंडियन पासपोर्ट आणि बर्थ सर्टिफिकेट जर तुमच्याकडे असेल चारपैकी एकही असेल तर तुम्ही त्याच्यावर क्लिक करायचं आहे. शक्यतो लिव्हिंग सर्टिफिकेट करा, कारण कॉमनली सगळ्यांकडे लिव्हिंग सर्टिफिकेट शक्यतो सगळ्यांकडे असतं. तर तुम्हाला त्याच्यावरती क्लिक करायचं आहे आणि सेव्ह अँड प्रोसीडवर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि ओके वरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. नेक्स्ट पेज ओपन झाल्यानंतर तुम्हाला तुमचे SSCचे मार्क, त्याचबरोबर SSCचा रोल नंबर म्हणजे तुमचा 10वीचा रोल नंबर आणि ज्या काही बाकी डिटेल्स या ठिकाणी विचारलेल्या आहेत त्या फिलअप करायच्या आहेत आणि हे फिलअप करून तुम्हाला नेक्स्ट वरती क्लिक करायचं आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की तुमचं SSCचं पासिंग इयर कोणचं आहे ते तुम्हाला या ठिकाणी टाकायचं आहे. त्याचबरोबर तुमचं SSCचं ॲग्रिगेट मार्क पर्सेंटेज किती आहे ते तुम्हाला या ठिकाणी टाकायचं आहे. मार्क किती पडलेले आहेत तुम्हाला आणि आउट ऑफ कितीपैकी आहेत ते तुम्हाला टाकायचं आहे आणि बाय डिफॉल्ट या ठिकाणी तुमचं जे आहे पर्सेंटेज निघणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला SSC म्हणजे 10वीला गणिताला किती मार्क होते ते तुम्हाला टाकायचं आहे आणि कितीपैकी होते तेही तुम्हाला या ठिकाणी टाकायचं आहे आणि पर्सेंटेज तुमचं या ठिकाणी बाय डिफॉल्ट घेतलं जाईल. त्याचबरोबर सायन्स आणि इंग्लिशलाही तुम्हाला असंच करायचं आहे. तुम्हाला मार्क किती आहे ते तुम्हाला तुमच्या मार्कशीटवरती बघायचे आहेत आणि कितीपैकी मार्क आहे 100 पैकीच असणार आहेत सर्वांचे, तर ते तुम्हाला टाकायचं आहे आणि पर्सेंटेज जे तुमचं आहे ते या ठिकाणी दाखवलं जाईल. तर अशा प्रकारे तुम्हाला हा जो फॉर्म म्हणजे हा जो विंडो आहे तर ही विंडो तुम्हाला कंप्लीट करा. त्यानंतर इथं खाली आल्याच्या नंतर तुम्हाला इथं काही सूचना दिलेल्या आहेत, त्या सूचना तुम्ही काळजीपूर्वक वाचायच्या आहेत. त्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता डिप्लोमा तुमचा पास आहे, बाय डिफॉल्ट यांनी घेतलेला आहे. तुमचं डिप्लोमाचा पॅटर्न कसा होता, सेमिस्टर पॅटर्न होता की ॲन्युअल होता ते तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. सेमिस्टरच असणार आहे बऱ्यापैकी सगळ्यांचा. त्याचबरोबर खाली आल्याच्या नंतर तुम्हाला इथं तुमचं इंग्लिश लँग्वेज कोणती होती, तुमची इंग्लिश होती की मराठी होती ते सिलेक्ट करायचं आहे. शक्यतो डिप्लोमाची इंग्लिशच राहील तर यस करायचं आहे आणि त्यानंतर खाली तुमचा फायनल सेमिस्टरचा जो सीट नंबर आहे तो तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. तुमच्या मार्कशीटवर तुमचा सीट नंबर जो आहे तो असणार आहे. त्यानंतर तुमचा एनरोलमेंट नंबर या ठिकाणी तुम्हाला फिलअप करायचा आहे आणि डिप्लोमा पासिंग इयर कोणचं आहे तुमचं ते तुम्हाला या ठिकाणी फिलअप करायचं आहे आणि शेवटला आहे की डिप्लोमा कोर्स तुमचा कुठला आहे, इलेक्ट्रिकल, मेकॅनिकल या ठिकाणी पूर्ण लिस्ट येईल. त्या ॲरोवरती तुम्हाला क्लिक केल्याच्या नंतर तर हे तुम्हाला फिलअप करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला इथं क्वालिफिकेशन म्हणजे डिप्लोमाची तुमची ॲग्रिगेट पर्सेंटेज किती आहे तुम्हाला टाकायचं आहे. तुमच्या मार्कशीटवरती हे सगळं दिलेलं आहे. मार्क्स तुम्हाला ऑब्टेन म्हणजे किती पडलेले आहेत ते तुम्हाला टाकायचं आहे आणि आउट ऑफ कितीपैकी पडलेले आहेत ते तुम्हाला टाकायचं आहे. बाय डिफॉल्ट किंवा या ठिकाणी तुमचं पर्सेंटेज तुम्हाला निघेल. यानंतर तुम्ही 12वी पास आहात की नाही या ठिकाणी तुम्हाला टाकायचं आहे. असाल तर पासवर्ड म्हणायचं आहे, नसाल तुम्ही 12वी केलेली तर तुम्ही नॉट अपेअरिंग यावरती क्लिक करायचं आहे आणि सिम्पली
सेव्ह अँड प्रोसीडवरती क्लिक करायचं आहे आणि नेक्स्ट विंडो तुमच्यासमोर ओपन होईल. यानंतर तुम्हाला एक फॉर्म दिसेल, त्यामध्ये तुमचं फुल नेम दिलेलं आहे, तुमचं म्हणजे बाय डिफॉल्ट घेतलेलं आहे कारण तुम्ही मगाशीच या ठिकाणी नाव टाकलेलं आहे. या ठिकाणी तुमचं मदर्स नेम तुम्हाला या ठिकाणी टाकायचं आहे, डेट ऑफ बर्थ तुम्हाला टाकायचं आहे, जेंडर टाकायचं आहे आणि रिपीट टाकायचे, कन्फर्म जेंडर टाकायचं आहे. त्याचबरोबर तुमचं खाली या ठिकाणी तुम्हाला ॲन्युअली इन्कम जे आहे ते तुम्हाला टाकायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला इथं रिलिजन टाकायचं आहे, सिलेक्ट करायचं आहे आणि त्याचबरोबर तुमची मदर टंग जी काय असेल ती तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करायची आहे. ही सर्व माहिती भरल्यानंतर तुम्हाला खाली यायचं आहे आणि खाली आल्यानंतर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की तुमचा एरिया जो आहे तो अर्बन आहे की रुरल आहे ते तुम्हाला त्या ठिकाणी टाकायचं आहे. तुमचा जो ॲड्रेस आहे तो तुम्ही या ठिकाणी खालच्या बॉक्समध्ये टाकायचा आहे. स्टेट तुमचं सिलेक्ट करायचं आहे, डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करायचं आहे, तालुका करायचा आहे आणि जर त्या तालुक्यात कुठलं गाव असेल तर तेही तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. हे सर्व भरल्यानंतर तुम्ही खाली पाहू शकता तुमचा मोबाईल नंबर, टेलिफोन नंबर आणि तुमचा ईमेल आयडी जो आहे तो बाय डिफॉल्ट घेतलेला असेल. टेलिफोन नंबर नाही टाकला तरी चालेल, टेलिफोन नंबर 2 देखील नाही टाकलेला तरी चालेल. यानंतर तुम्हाला सिम्पली सेव्ह अँड प्रोसीडवरती क्लिक करायचं आहे आणि पुढच्या विंडोमध्ये ओपन व्हायचं आहे. यानंतर तुम्ही पाहू शकता तुम्हाला या ठिकाणी तुमचा फोटो अपलोड करायचा आहे, पण नुसता फोटो नाही, फोटोच्या खाली सिग्नेचर पण असायला पाहिजे. असा कोऱ्या कागदावर खाली सही करा आणि वरून फोटोचा एक क्लिक करा फोटो आणि त्यानंतर तुम्ही जी साईज दिलेली आहे ती साईज एकदा व्यवस्थित पहा आणि त्या केबीच्या मध्ये यायला पाहिजे. 50 KB काहीतरी साईज दिलेली आहे या ठिकाणी. तर त्या साईजच्या आतमध्ये तुम्हाला तो फोटो तयार करायचा आहे आणि तो तुम्हाला या ठिकाणी अपलोड करायचा आहे. जर यामध्ये तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल अपलोड करताना किंवा जर साईज वगैरे तुम्हाला जमत नसेल तर कमेंट सेक्शनमध्ये, जर तुम्हाला या ठिकाणी काही जमत नसेल तर खाली कमेंट करा, आम्ही तुमच्या प्रश्नांची उत्तरं नक्कीच देऊ. त्याचबरोबर या ठिकाणी JPG आणि GIF आणि PNG आणि त्याचबरोबर PDF फाईल देखील या ठिकाणी अपलोड केलं जाऊ शकतं. तर दोन्ही तिन्ही त्या ठिकाणी दोन्ही तिन्हीपैकी एक तुमची फाईल जी आहे ती तुम्हाला अपलोड करायची आहे. जसंही तुम्ही या ठिकाणी तुमचा फोटो आणि सिग्नेचर अपलोड कराल तुमच्यासमोर दुसरी विंडो येईल, त्यामध्ये तुम्हाला तुमचे डॉक्युमेंटेशन अपलोड करायचे आहेत. तुम्ही वरच्या सूचना आधी वाचायच्या आहेत सर्व आणि त्यानंतर तुम्ही हे जे डॉक्युमेंट्स आहेत ते अपलोड करायचे आहेत. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता तुम्हाला या ठिकाणी सर्वप्रथम 10वीचा जो मार्कशीट आहे तो मार्कशीट या ठिकाणी अपलोड करायचा आहे. त्यानंतर तुमचा जो डिप्लोमाचा लास्ट सेमिस्टरचा जो मार्कशीट आहे ते तुम्हाला या ठिकाणी अपलोड करायचं आहे. खालच्या याच्यामध्ये तुम्हाला बर्थ सर्टिफिकेट म्हणजेच तुमचं 10वीचा TC किंवा LC जरी त्याला म्हणतात, LC जरी तुम्ही या ठिकाणी अपलोड केला तरी चालेल. त्याचबरोबर खाली आल्याच्या नंतर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की तुम्हाला इथं कास्ट सर्टिफिकेट या ठिकाणी अपलोड करायचं आहे. ओपन असा तुमच्याकडे EWS सर्टिफिकेट असेल तर ते देखील तुम्ही या ठिकाणी अपलोड करू शकता आणि सूचना नेमकं वाचा. तुम्ही अपलोड केल्याच्या नंतर असं एक राईट टिक येईल आणि त्यानंतर तुमचा जो म्हणजे त्यानंतर तुमचा जो डॉक्युमेंट आहे ते सक्सेसफुली अपलोड झालेलं आहे असं समजण्यात येईल. आता या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की सगळं या ठिकाणी रॉंग दाखवत आहे, याचा अर्थ एकही डॉक्युमेंट अपलोड केलेलं नाही. पण डॉक्युमेंट अपलोड केल्याच्या नंतर कशा प्रकारे दिसतं ते आता आपण पाहूया. ज्यावेळेस तुम्ही कास्ट सर्टिफिकेट आणि नॉन क्रिमिनल या ठिकाणी अपलोड करता तर त्याची अथॉरिटी कोणाची आहे ते तुम्हाला या ठिकाणी अपलोड करायची आहे. तलाठी किंवा जिल्हाधिकारी यांची जी अथॉरिटी आहे या ठिकाणी ऑप्शन दिलेले आहेत पहा. या खालच्या एरोवर तुम्ही क्लिक केलं की त्या ठिकाणी अथॉरिटी येईल. तुम्हाला ती अथॉरिटी किंवा तुमच्या सर्टिफिकेटवर देखील असतं, त्या सर्टिफिकेटवर तुम्हाला पाहायचं आहे आणि ही अथॉरिटी जी आहे ती सिलेक्ट करायची आहे आणि सर्व हे डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आहेत. OBC असेल तर तुम्हाला कास्ट आणि नॉन क्रिमिनल दोन्ही अपलोड करायचे आहेत. ओपन असेल तर तुम्हाला EWS तुमच्याकडे असेल तर तुम्ही अपलोड करू शकता. त्यानंतर तुम्ही पाहू शकता की अशा प्रकारचं राईट क्लिक येईल तुम्हाला फॉर्म भरता वेळेस, ज्यावेळेस अपलोड कराल फॉर्म तुम्ही. त्यानंतर तुम्हाला एक लास्टला एक बर्थ सर्टिफिकेट एक अपलोड करायचं आहे आणि कॅटेगरीची जी नॉन क्रिमिनलचे सर्टिफिकेट असतं तेही तुम्हाला अपलोड करायचं आहे. तुम्हाला बर्थ सर्टिफिकेटमध्ये तुम्हाला जे 10वीचा LC आहे तो जरी तुम्ही अपलोड केला या ठिकाणी तरी चालेल या ठिकाणी. तर याच्यानंतरची स्टेप जी आहे ती आहे तुम्हाला पेमेंट करायचं आहे. 600 रुपयाचं पेमेंट आहे आणि तुम्ही UPI द्वारे किंवा नेट बँकिंगद्वारे किंवा इतर बरेच या ठिकाणी ऑनलाईन पेमेंट करायचं आहे. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की अशा प्रकारे तुम्हाला एक पेमेंटचं ऑप्शन येईल. तुम्हाला पेमेंट जे आहे ते वेगवेगळ्या प्रकारे करता येतं. UPI किंवा नेट बँकिंग किंवा क्रेडिट कार्डद्वारे देखील पेमेंट करता येतं. पेमेंट करायचं आहे आणि तुमचं सिम्पली जे ॲप्लिकंट फॉर्म आहे प्रिंटआउट ती तुमची सेव्ह करायची आहे PDF किंवा मग प्रिंटआउट जर प्रिंटर असेल तर प्रिंटरच्याद्वारे तुम्ही प्रिंटआउट सुद्धा काढू शकता. तर काही अशा प्रकारे तुम्हाला हा फॉर्म भरायचा आहे. आय होप तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला नक्कीच विसरू नका. आणि जर काही प्रश्न असतील तर खाली कमेंट सेक्शनमध्ये देखील विचारायला विसरू नका. त्याचबरोबर तुम्हाला खाली लिंक दिलेली आहे Instagramची, तिथेही तुम्ही प्रश्न विचारू शकता. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय.